आपण बघत आहे सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट फर्स्ट आणि याच्यामधला जो टॉपिक आहे तो ग्रॅव्हिटेशन आहे. आणि ग्रॅव्हिटेशन मधला जो पॉइंट बघत आहे आपण तर ग्रॅव्हिटेशनल वेव्हज. आता ग्रॅव्हिटेशनल वेव्हज बघते वेळेस आपल्याला वेव्हज काय असतात हे पहिले बघतं आणि नंतर ग्रॅव्हिटेशनल वेव्हजला सुरुवात करतो. सुरुवातीला आपण काय घेऊ तर एक स्टोन घेऊ. हा स्टोन घेतला. वेव्हज आर क्रिएटेड ऑन द सरफेस ऑफ वॉटर. Waves are created on the surface of water when a stone drop into it. म्हणजे एक सांगू तर आपण हा स्टोन आहे आणि हे वॉटर आहे. हा स्टोन आहे. हा जो वरती जो दिसायला तो स्टोन आहे. when the stone हा जो स्टोन आहे स्टोन when the stone drop into the water. Stone drop into the water on the surface of water. आता इथं स्टोन पडलेला आहे. स्टोन या ठिकाणी पडलेला आहे. when the stone drop into water waves are generated on the surface of water. म्हणजे एक लक्षात येते आपल्याला ज्या वेळेस आपण पाण्यामध्ये ज्या वेळेस स्टोन टाकला त्यावेळेस तिथं वेव्स तयार झाल्या ऑन द सरफेस ऑफ वॉटर. म्हणजे एक पहिली सिंपल सी वेव्स बघायलो ज्या पाण्यावरतीच्या तरंग तयार व्हायला. पाण्यावरती ज्या वेव्स तयार व्हायला हे बघू तर आणखीन एक दुसऱ्या वेव्स आहेत. सिमिलरली अशाच पद्धतीने आपण एक दुसरा एक वेव्स बघू तर सिमिलरली यू मस्ट हॅव सीन द वेव्स. सिमिलरली यू मस्ट हॅव सीन द वेव्स. आपण ह्या वेव्स बघितलेल्या आहेत. आता ह्या वेव्स कुठे बघितलेल्या आहेत. सिमिलरली अशाच पद्धतीने सिमिलरली यू मस्ट हॅव सीन द वेव्स जनरेटेड ऑन द स्ट्रिंग. आणि ह्या कुठे जनरेट झाल्या स्ट्रिंग केव्हा जनरेट झाल्या आहेत when the string held in hand and shake. ज्यावेळेस आपण स्ट्रिंग पकडली आणि त्या स्ट्रिंगला आता सुरुवातीला स्ट्रिंग पकडली आणि त्या स्ट्रिंगला हातामध्ये पकडून त्याला सेक केलं आणि त्याच्यात व्ह्यू होत होता. किंवा तुम्ही एक करू शकता एक दोरी घ्यायची लांब अशी बांधायची स्ट्रिंग आणि एक साईडनं जंप द्यायचं एक साईडनं हलवायचं असं त्याच्यावरती असं एक व्ह्यूज तयार होत होतं आणि त्या सुद्धा व्ह्यूज येतात. म्हणजे ह्या वॉटरवरती होणाऱ्या व्ह्यूज बघितल्या आणि ह्या ज्या व्ह्यूज आहेत त्या कुठं तयार व्हायला त्या पाण्यात. लाईट इज ऑल्सो कॉल्ड एज इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज. म्हणजे ज्या नेक्स्ट वेव्ज बघायलो आपण त्या लाईट वेव्ज आहेत. आता याच्यानंतर जे वेव्ज बघायलो त्या लाईट वेव्ज आहेत. लाईट इज ऑल्सो कॉल्ड एज इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज. म्हणजे ज्या लाईट आहेत त्या वेव्ज आहेत. आणि ह्या कोणत्या वेव्ज आहेत तर ह्या एका प्रकारामध्ये मोडतात एका टाईप मध्ये मोडतात. आणि हा कोणता टाईप आहे तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स. इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स म्हणजे लाईट इज द टाईप ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स. आणखीन काही इलेक्ट्रोमॅग्नेटिक टाईपच्या वेव्स आहेत. दुसऱ्या एक्स रेज वेव्स आहेत. जे एक्स रे आहेत ते सुद्धा वेव्स आहेत. एक्स रे आहेत. नेक्स्ट गॅमा रेज आहेत. गॅमा रे वेव्स. गॅमा रेज वेव्ह आहेत. गॅमा रेज वेव्ह झाल्यानंतर आणखीन कोणते आहेत तर अल्ट्राव्हायलेट वेव्स आहेत. अल्ट्राव्हायलेट रेज. अल्ट्राव्हायलेट रेज म्हणजे अल्ट्राव्हायलेट रेजला आपण काय म्हणतो तर यूव्ही रेज म्हणतो. आणखीन दुसरा एक वेव्ज आहेत इन्फ्रारेड वेव्ज. इन्फ्रारेड वेव्ज आहेत. ह्या ज्या आहेत त्या कोणत्या टाईपच्या वेव्ज आहेत तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज आहेत. आणखीन या इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज मध्ये आणखीन काही टाईपच्या वेव्ज आहेत जसे की मायक्रोवेव्ज आहेत रेडिओ वेव्ज आहेत. ऑल दिस टाइप ऑफ डिफरंट इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज. मायक्रोवेव्ज आणखी रेडिओ वेव्स ह्या ज्या वेव्स आहेत त्या कोणत्या वेव्स आहेत तर अल्ट्रा व्हायलेट रेज आहेत. आणखीन एक वेव्स आहेत रेडिओ वेव्स. नेक्स्ट रेडिओ वेव्स. नेक्स्ट कोणती आहेत रेडिओ वेव्स. या रेडिओ वेव्स म्हणजे दीज आर द इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स. म्हणजे ह्या ज्या वेव्स आहेत त्या वेव्स कोणत्या आहेत तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स. बघा इकडे ह्या जे वेव्स आहेत वॉटरच्या सरफेसवर तयार झालेल्या वेव्स आहेत. ह्या जे वेव्स आहेत स्ट्रिंगवर तयार झालेल्या वेव्स आहेत. आणखी these are the
इलेक्ट्रोमॅग्नेटिक व्हेव्ज. म्हणजे पहिले सुरुवातीला बघितलं आपण वॉटरचा ड्रॉप जेव्हा टाकला आपण, स्टोन टाकला वॉटरवरती सरफेसवरती, तिथं वेव्स तयार झाले. सेकंड बघितलं आपण ज्यावेळेस स्ट्रिंग होते, स्ट्रिंगला सेक केल्यानंतर तिथं वेव्स तयार झाल्या. नंतर आपण आणखीन बघितलं इलेक्ट्रोमॅग्नेटिक टाइप ऑफ वेव्स, लाईट वेव्स, एक्सरे, गॅमा रेज, अल्ट्राव्हायोलेट रेज, इन्फ्रारेड वेव्स, मायक्रोवेव्स, रेडिओ वेव्स. दीज आर टाइप ऑफ कोणत्या वेव्स? तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स. ॲस्ट्रॉनॉमिकल ऑब्जेक्ट. जे ॲस्ट्रॉनॉमिकल ऑब्जेक्ट आहेत, जसे की आपण बघू ॲस्ट्रॉनॉमिकल ऑब्जेक्ट की एखादे ग्रह वगैरे येतात, म्हणजे जे ॲस्ट्रॉनॉमिकल ऑब्जेक्ट येतात, सोलर सिस्टीम असेल किंवा कोणतेही ॲस्ट्रॉनॉमिकल ऑब्जेक्ट असेल, हा सन आहे इथं, हा एक प्लॅनेट आहे, तर ॲस्ट्रॉनॉमिकल ऑब्जेक्ट इमिट दीज वेव्स. ह्या जी वेव्स आहेत, ॲस्ट्रॉनॉमिकल ऑब्जेक्ट इमिट दीज वेव्स अँड रिसीव्ह देम युझिंग अवर इन्स्ट्रुमेंट. म्हणजे हे जे ऑब्जेक्ट आहेत ॲस्ट्रॉनॉमिकल ऑब्जेक्ट, या वेव्स इमिट करतात. ॲस्ट्रॉनॉमिकल ऑब्जेक्ट इमिट दीज वेव्स. बघा, ॲस्ट्रॉनॉमिकल ऑब्जेक्ट इमिट दीज वेव्स अँड रिसीव्ह देम युझिंग अवर इन्स्ट्रुमेंट. आणि याला रिसीव्ह केलं जातं. ह्या जे वेव्स इमिट व्हायला तर आता समजा अर्थ आहे, असे प्लॅनेट आहेत, युनिवर्स आहे सर्व आपलं, आणि या प्लॅनेट आहेत, या प्लॅनेट आपले जे युनिवर्स आहे, त्या युनिवर्सच्या जे वेव्स यायला तर ह्या वेव्स, आणि ह्या वेव्स रिसीव्ह करायला कशाचा यूज करून, काही इन्स्ट्रुमेंटचा यूज करायले, आणि त्याच वेव्स काय करायले, रिसीव्ह देम युझिंग इन्स्ट्रुमेंट. or our knowledge about the universe has been obtained through waves. म्हणजे जे नॉलेज आहे पूर्ण युनिवर्सचं, ऑल नॉलेज अबाउट द युनिवर्स ऑब्टेन फ्रॉम दीज वेव्स. म्हणजे आपण इथे सांगायलो की हे जे ॲस्ट्रॉनॉमिकल ऑब्जेक्ट आहेत, हे इमिट करत असतात. काय इमिट करत असतात? ह्या टाईपच्या वेव्स इमिट करतात. Astronomical object emit these waves and receive them. आणि याचं घेतलं ते रिसीव्ह केलं जातं ती वेव्स. आणि कशाद्वारे रिसीव्ह केलं जातं? आईज द्वारे पॉसिबल आहे का? नाही. या वेव्स रिसीव्ह करण्यासाठी आपल्याकडे काही इन्स्ट्रुमेंट आहेत. रिसीव्ह दिस वेव्स बाय युझिंग इन्स्ट्रुमेंट ऑल अवर नॉलेज. आणि जे आपलं नॉलेज आहे या ॲस्ट्रॉनॉमिकल ऑब्जेक्ट बद्दल, ॲस्ट्रॉनॉमिकल ऑब्जेक्ट बद्दल जे नॉलेज आहे, ऑल ओव्हर नॉलेज अबाउट युनिवर्स हॅज बीन ऑब्टेन थ्रू दीज वेव्स. म्हणजे हे जे एवढं विश्वाचं नॉलेज आपल्याला मिळालेलं आहे, भरपूर विश्वाचं नॉलेज मिळालेलं आहे. या सोलर सिस्टीमचं नॉलेज मिळालेलं आहे, सोलर सिस्टीमच्या बाहेरचं नॉलेज मिळालेलं आहे. मग हे कशाद्वारे मिळालेलं आहे? तर याच टाईपच्या वेव्स मिळालेल्या आहेत. आणि या टाईपच्या वेव्स कोण इमिट करते? तर हे ॲस्ट्रॉनॉमिकल ऑब्जेक्ट इमिट करतात. आणि ह्या वेव्स आपण रिसीव्ह करतो आणि इन्स्ट्रुमेंटच्या सहाय्याने रिसीव्ह करतो, आणि आपलं नॉलेज काय झालं याचं वाढलेलं आहे. मग अशा पद्धतीने आपण बऱ्याचशा वेगवेगळ्या टाईपच्या वेव्स बघितल्या. पहिल्या वेव्स जे बघितल्या, जे वॉटरचा सरफेस आहे, या वॉटरच्या सरफेसवरती वेव्स तयार झाल्या. दुसऱ्या ज्या वेव्स बघितल्या ते कुठं तयार झाल्या? तर जी स्ट्रिंग होती तिथं तयार होत्या. नंतर लाईट वेव्स, एक्सरे वेव्स, गॅमा वेव्स, अल्ट्रा वेव्स, रेडिओ वेव्स, इन्फ्रारेड वेव्स ह्या बघितल्या. नंतर जे ऑब्जेक्ट होते आपल्या युनिवर्सचे, त्या ऑब्जेक्ट पासून काही वेव्स निघतात आणि त्या वेव्स आपल्या रिसीव्ह होतात. हा इथं सन दिला बघा, हा सन आहे, आणि हे ऑब्जेक्ट आहे ते ॲस्ट्रॉनॉमिकल ऑब्जेक्ट आहेत. आणि इथून ज्या वेव्स निघतात, ह्या वेव्स इन्स्ट्रुमेंटच्या सहाय्याने आपण काय करतो? रिसीव्ह करतो. आणि याच्याद्वारे आपल्याला नॉलेज मिळत असते. कुणाचं नॉलेज? तर युनिवर्सचं नॉलेज भेटत असते. आता जे बघतो ते ग्रॅव्हिटेशनल वेव्स बघतो. आणि ग्रॅव्हिटेशनल वेव्स बघते कसं काय? तर ग्रॅव्हिटेशनल वेव्स आर डिफरंट टाइप ऑफ वेव्स. जे ग्रॅव्हिटेशनल वेव्स आहेत ह्या ग्रॅव्हिटेशनल वेव्स आहेत ते कशा आहेत? डिफरंट टाइप ऑफ वेव्स. म्हणजे सुरुवातीला सांगू तर ह्या जे ग्रॅव्हिटेशनल वेव्स आहेत, ह्या जे दिलेल्या ह्या ग्रॅव्हिटेशनल वेव्स आहेत, gravitational waves are different type of waves. Different type of waves.
म्हणजे ह्या जे ग्रॅव्हिटेशनल वेव्हज बघणार आहे आपण, ह्या ग्रॅव्हिटेशनल वेव्हज कशा येतात, कशा पद्धतीच्या येतात. ग्रॅव्हिटेशनल वेव्हज आर डिफरंट टाइप ऑफ वेव्हज. आता ग्रॅव्हिटेशनल वेव्हज बघण्यासाठी आपण एक करू शकतो बघा, एक चादर घेऊ शकतो किंवा एक ब्लँकेट घेतला, त्या ब्लँकेटच्या मध्ये एक बॉल टाकला, हेवी बॉल टाकला, आणि दुसऱ्या साईडला थोडासा लाईट बॉल टाकला. तर हेवी बॉलची जी डेप्थ होते, आता इथे हेवी बॉल टाकला, हेवी बॉल खोल जाते, आणि लाईट बॉल टाकला थोडं कमी खोल जाते, थोडं कमी जाते याच्यावरती. पण हा हेवी बॉल या लाईट बॉलला अट्रॅक्ट करते. म्हणजे असे अट्रॅक्शन आहे, अशा टाईपच्या वेव्हज आहेत. ग्रॅव्हिटेशनल वेव्हज आर डिफरंट टाइप ऑफ वेव्हज. मग आपण इथे सांगू तर ज्या ग्रॅव्हिटेशनल वेव्हज आहेत त्या कशा आहेत तर डिफरंट टाइप ऑफ वेव्हज. म्हणजे हा पॉइंट महत्वाचा आहे. काय डिफरंट टाइप ऑफ वेव्हज आहेत, कारण का आपण मागच्या वेळेस पण बऱ्याचशा वेव्हज बघितल्या. डिफरंट टाइप ऑफ वेव्हज दे आर कॉल्ड, ह्या जे वेव्हज आहेत, ह्या जे ग्रॅव्हिटेशनल वेव्हज आहेत, मग यांना काय म्हणण्यात येते बघा, हे जे ग्रॅव्हिटेशनल वेव्हज आहेत दे हॅव बीन कॉल्ड, they have been called waves on the fabric space-time. बघा, they have been called, ज्या waves आहेत they have been called waves on fabric space-time. म्हणजे ह्या वेव्हजला काय म्हणण्यात येते तर फॅब्रिक स्पेस टाइम वेव्हज. दे हॅव बीन कॉल्ड ॲज फॅब्रिक स्पेस टाइम वेव्हज. दे हॅव बीन कॉल्ड फॅब्रिक ऑफ स्पेस टाइम. म्हणजे ह्या जे वेव्हज आहेत, ग्रॅव्हिटेशनल वेव्हज आहेत, दे हॅव बीन कॉल्ड वेव्हज ऑन द फॅब्रिक स्पेस टाइम. आता ह्या वेव्हज एका सायंटिस्टने प्रिडिक्टेड केले आहेत, आणि ज्यावेळेस शोध लागला त्याच्या 100 इयर बिफोर, म्हणजे ज्यावेळेस शोध लागला त्याच्या 100 इयर बिफोर प्रिडिक्ट केले आहेत, भाकीत केले आहेत. आइन्स्टाईन नावाचे जे सायंटिस्ट आहेत, अल्बर्ट आइन्स्टाईन नावाचे सायंटिस्ट आहेत, यांनी प्रिडिक्टेड केले आहेत. कधी प्रिडिक्टेड केले आहेत? इन 1960. मग काय सांगूत आपण, Einstein predicted their existence in कधी? in 1960. In 1960 म्हणजे यांचं जे एक्झिस्टन्स आहे ते 1960 मध्ये प्रिडिक्टेड केलं आहे. म्हणजे आपण काय सांगायला बा, ग्रॅव्हिटेशनल वेव्हज आर व्हेरी डिफरंट टाइप ऑफ वेव्हज. ग्रॅव्हिटेशनल वेव्हज जे आहेत ते व्हेरी डिफरंट टाइप ऑफ वेव्हज, म्हणजे वेगळ्या टाइपच्या वेव्हज आहेत. मागे जे बघितले त्याच्यापेक्षा वेगळे आहेत. आणि दे हॅव बीन कॉल्ड वेव्हज ऑन द फॅब्रिक स्पेस टाइम. वेव्हज ऑन द फॅब्रिक स्पेस टाइम, वेव्हज ऑन द फॅब्रिक ऑफ स्पेस टाइम. आइन्स्टाईन, जे अल्बर्ट आइन्स्टाईन होते, आइन्स्टाईन प्रिडिक्टेड देअर एक्झिस्टन्स. म्हणजे त्यांचं जे अस्तित्व होतं, ह्या जे वेव्हज होत्या, ह्या वेव्हजचं जे एक्झिस्टन्स होतं, ज्याचं जे अस्तित्व होतं, ते त्यांनी कधी प्रिडिक्टेड केलं होतं. म्हणजे त्यांनी सांगितलं होतं 1960. म्हणजे आतापेक्षा, आता 2020 मध्ये आहे, 2020 नाही, ते 100 वर्षापेक्षा जास्त पूर्वी काळामध्ये त्यांनी प्रिडिक्टेड केलं होतं. इन 1961. These waves, ह्या जे वेव्हज आहेत, कोणत्या? ह्या जे ग्रॅव्हिटेशनल वेव्हज आहेत, these waves are very weak. ह्या जे वेव्हज आहेत ते खूप वीक आहेत, आणि एखादी गोष्ट वीक असेल तर याला डिटेक्ट करणं डिफिकल्ट असते. These waves, म्हणजे ह्या जे ग्रॅव्हिटेशनल वेव्हज आहेत, these waves are very weak. It is very difficult to detect them. म्हणजे ह्या जे वेव्हज आहेत ह्या वीक वेव्हज आहेत. These waves are very weak and मग काय असते अशा वीक वेव्हजला? And it is very weak and it is detected to them. आणि अशा वीक असलेल्या वेव्हजला डिटेक्ट करणं,
it is very difficult to detect them आणि यांना डिटेक्ट करणं काय जाते अवघड जाते. म्हणजे आपण सांगू शकतो की ह्या ज्या टाईपच्या अशा वेव्ज आहेत अशा वेव्जला डिटेक्ट करणं काय जात असते तर डिफिकल्ट जाते. म्हणजे ह्या जे वेव्ज आहेत डिफरंट टाइप ऑफ वेव्ज आहेत. दे हॅव बीन कॉल्ड एज फॅब्रिक स्पेस टाइम वेव्स. देअर एक्झिस्टन्स प्रिडिक्टेड. त्यांचं अस्तित्व कधी आहे हे सांगितलं होतं आइन्स्टाईननं, म्हणजे फार पूर्वी सांगितलं होतं. इन 1961 मध्ये सांगितलं होतं त्यांनी. दीज वेव्ह आर व्हेरी वीक. आणि ह्या जे वेव्स आहेत ते व्हेरी वीक आहेत, व्हेरी वीक आहेत. आणि एखादी वीक असेल तर व्हेरी डिफिकल्ट टू डिटेक्ट देम. म्हणजे यांना शोधणं हे सुद्धा काय जात असते डिफिकल्ट जात असते. ह्या जे वेव्स होत्या व्हेरी वीक होत्या आणि व्हेरी डिफिकल्ट टू डिटेक्ट देम. म्हणजे त्यांना शोधणं सुद्धा कठीण होतं. म्हणजे वीक असल्या कारणानं त्यांना शोधणं कठीण होतं. आपण ज्या बघत आहे त्या कोणत्या वेव्ज आहेत त्या ग्रॅव्हिटेशनल वेव्ज. सुरुवातीला काही डिफरंट टाईपच्या वेव्ज बघितल्या, पण नंतर बघायला आपण ग्रॅव्हिटेशनल वेव्ज आर डिफरंट टाईप ऑफ वेव्ज. म्हणजे बाकीच्या जे वेव्ज होत्या त्याच्या अगोदर बघितलेल्या त्याच्यापेक्षा ग्रॅव्हिटेशनल वेव्ज डिफरंट टाईप ऑफ वेव्ज म्हणतात. They have been called as wave on the fabric of space-time. Einstein predicted. एक सायंटिस्ट होऊन गेले बघा. आइन्स्टाईन प्रिडिक्टेड केलं होतं, भाकीत केलं होतं, सांगितलं होतं देअर एक्झिस्टन्स इन 1960. 1916 मध्ये त्यांनी प्रिडिक्टेड केलं होतं या जे ग्रॅव्हिटेशनल वेव्ज होत्या. दीज वेव्स आर व्हेरी वीक. आणि ह्या वीक आहेत आणि वीक असल्या कारणानं त्याला डिटेक्ट करणं सुद्धा काय जाते तर डिफिकल्ट जाते. मग आता ह्या जे वेव्स आहेत मग सायंटिस्टने काय केलं. सायंटिस्ट हॅव कन्स्ट्रक्टेड एक्स्ट्रीमली सेन्सिटिव्ह इन्स्ट्रुमेंट. म्हणजे सायंटिस्टने नंतर काय केलं एक कन्स्ट्रक्ट केलं, एक अरेंजमेंट मांडणी केली, एक इन्स्ट्रुमेंटचा शोध लावला. सायंटिस्ट हॅव कन्स्ट्रक्टेड एक्स्ट्रीमली सेन्सिटिव्ह इन्स्ट्रुमेंट टू डिटेक्ट द ग्रॅव्हिटेशनल वेव्ज. म्हणजे जे सायंटिस्ट होते सायंटिस्टने कन्स्ट्रक्टेड केलं. सायंटिस्ट हॅव constructed extremely sensitive instrument म्हणजे सायंटिस्टने काय केलं एक कन्स्ट्रक्टेड केलं, एकाची अरेंजमेंट केली, तयार केलं. काय कन्स्ट्रक्ट केलं एक एक्स्ट्रीमली सेन्सिटिव्ह इन्स्ट्रुमेंट. म्हणजे त्यांनी एक इन्स्ट्रुमेंट तयार केलं. एक असं इन्स्ट्रुमेंट केलं तयार. कशा पद्धतीचं केलं इन्स्ट्रुमेंट टू डिटेक्ट द ग्रॅव्हिटेशनल वेव्ज. ह्या जी ग्रॅव्हिटेशनल वेव्ज त्या टू डिटेक्ट द ग्रॅव्हिटेशनल वेव्ज. ग्रॅव्हिटेशनल वेव्ज म्हणजे सायंटिस्टने काय केलं. सायंटिस्टने हे सेन्सिटिव्ह जे व्हेरी वीक डिफिकल्ट डिटेक्ट ज्या वेव्ज होत्या त्याला रिसीव्ह करणार एक असं डिव्हाइस तयार केलं आणि याचं कन्स्ट्रक्ट केलं सेन्सिटिव्ह इन्स्ट्रुमेंट टू डिटेक्ट द ग्रॅव्हिटेशनल. डिटेक्ट करणार म्हणजे ह्या जी वेव्ज होत्या ह्या वेव्ज डिटेक्ट करणार, ह्या वेव्ज माहीत करणार एक असं इन्स्ट्रुमेंट शोधून काढलं. पुन्हा काढलं तर पुन्हा सायंटिस्ट हॅव डिटेक्ट द काय डिटेक्ट केलं बघा. सायंटिस्ट हॅव कन्स्ट्रक्ट केलं एक्स्ट्रीमली सेन्सिटिव्ह इन्स्ट्रुमेंट टू डिटेक्ट द ग्रॅव्हिटेशनल वेव्ज. म्हणजे ह्या जे ग्रॅव्हिटेशनल वेव्ज होत्या ह्या डिटेक्ट करणार एक असं इन्स्ट्रुमेंट काढलं आणि ते इन्स्ट्रुमेंट काय शोधत होतं तर काय शोधत होतं ग्रॅव्हिटेशनल वेव्ज. अमोंग दिस म्हणजे या असे बरेचसे काढले होते इन्स्ट्रुमेंट. त्याच्यामधले एक फेमस इन्स्ट्रुमेंट आहे बघा. अमोंग दिस म्हणजे इन्स्ट्रुमेंट होते या इन्स्ट्रुमेंट मधले फेमस इन्स्ट्रुमेंट आहे. आणि ते इन्स्ट्रुमेंट कोणतं आहे अमोंग दिस म्हणजे या इन्स्ट्रुमेंट पैकी याच्यापैकी अमोंग दिस LIGO LIGO
among these LIGO, laser interferometric gravitational waves. Laser interferometric gravitational waves observatory. Laser interferometric gravitational waves observatory एक असं प्रॉमिनंट असं एक डिव्हाइस शोधून काढलं आणि हे काय बघत होतं तर काय करत होतं हे डिव्हाइस ग्रॅव्हिटेशनल वेव्स डिटेक्ट करत होतं. असे बरेचसे काढले होते पण त्याच्याबद्दल एक प्रॉमिनंट होतं एक ठळक असं एक इन्स्ट्रुमेंट काढलं होतं आणि त्या इन्स्ट्रुमेंटचं नाव काय घेतलं तर लिगो लेझर इंटरफेरोमेट्रिक ग्रॅव्हिटेशनल वेव्स ऑब्झर्वेटरी. एक्झॅक्टली 100 years ऑफ देअर प्रिडिक्शन म्हणजे जे आइन्स्टाईनने प्रिडिक्शन केलं होतं त्याच्या 100 years नंतर एक्झॅक्टली 100 year एक्झॅक्टली 100 year ऑफ देअर प्रिडिक्शन जे आइन्स्टाईन सायंटिस्टने इन 1916 मध्ये जे प्रिडिक्शन केलं होतं त्याच्यानंतर 100 वर्षानंतर 100 वर्षानंतर 100 year of their prediction 100 year of their prediction scientists detect these waves coming from the astronomical source. म्हणजे 100 वर्षानंतर सायंटिस्टनं काय केलं सायंटिस्ट डिटेक्ट these waves म्हणजे ह्या जी ग्रॅव्हिटेशनल वेव्स होत्या सायंटिस्टने डिटेक्टेड these waves. आता डिटेक्टेड these waves म्हणजे कोणत्या तर ग्रॅव्हिटेशनल वेव्स. Scientists detected gravitational waves 100 years after 100 years म्हणजे 100 वर्षानंतर ग्रॅव्हिटेशनल वेव्स ह्या होत्या डिटेक्टेड झाल्या होत्या. कुणाच्या 100 वर्षानंतर जे सायंटिस्ट आइन्स्टाईननं सांगल्याचे जे वर्ष होतं इन 1960 मध्ये त्याच्यानंतर 100 वर्षानंतर ह्या डिटेक्टेड झाल्या होत्या. दिस वेव्ह कमिंग फ्रॉम आणि ह्या ग्रॅव्हिटेशनल वेव्स कुणाकडून येत होत्या कमिंग होत होत्या कुणाकडून फ्रॉम द ॲस्ट्रॉनॉमिकल सोर्स. म्हणजे आपण सांगितलं होतं सुरुवातीला तर ग्रॅव्हिटेशनल वेव्स जे येत होत्या ते कुणाकडून ॲस्ट्रॉनॉमिकल सोर्स म्हणजे जे खगोलीय वस्तू आहेत ॲस्ट्रॉनॉमिकल सोर्स जे ॲस्ट्रॉनॉमिकल सोर्स पासून त्या ग्रॅव्हिटेशनल वेव्स येत होत्या त्याच वेव्स डिटेक्ट करण्यात आल्या. कधी डिटेक्ट करण्यात आल्या तर एक्झॅक्टली 100 years आफ्टर देअर प्रिडिक्शन. आणि नंतर याच्यामध्ये ह्या जी डिस्कवरी आहे इंडियन सायंटिस्ट हॅव कॉन्ट्रीब्यूट टू दिस डिस्कवरी म्हणजे जे भारतामधले सायंटिस्ट आहेत जे इंडियन सायंटिस्ट आहेत या इंडियन सायंटिस्टचं पण कॉन्ट्रीब्युशन होतं. कशामध्ये कॉन्ट्रीब्युशन होतं तर या डिस्कवरीमुळे. मग या डिस्कवरीमुळे फायदा काय झाला या डिस्कवरीचं बेनिफिट काय तर या डिस्कवरीचं बेनिफिट आहे एक न्यू पाथ एक नवीन मार्ग सुरुवात झाली. कशाचा नवीन मार्ग एक न्यू पाथ. This discovery has been new path to obtain the information about the universe. This discovery has opened a new path. म्हणजे या शोधामुळे हे जे शोध होते हे जे डिटेक्ट करणारे जे इन्स्ट्रुमेंट काढलं होतं हे जे लिगो होता या शोधामुळे एक न्यू पाथ. This discovery has opened a new path to obtain the information about the universe. म्हणजे जे युनिवर्स होतं या पूर्ण युनिवर्सची शोध घेण्याचे नवीन एक पाथ नवीन एक मार्ग तयार झाला होता की जे आता पूर्वीचे तर भरपूर मार्ग होते शोध घेण्याचे पण त्याच्यात नवीन आणि इफेक्टिव्ह असा एक मार्ग तयार झाला होता तर हा आहे. तर याच्यामध्ये काय करायला बघा परत एकदा सुरुवातीच्या पॉइंटमध्ये सांगितलं ग्रॅव्हिटेशनल वेव्स आर व्हेरी डिफरंट टाईप ऑफ वेव्स. ग्रॅव्हिटेशनल वेव्स ह्या खूप वेगळ्या प्रकारच्या वेव्स आहेत डिफरंट टाईप ऑफ वेव्स आहेत. नंतर दे हॅव बीन कॉल्ड यांना काय म्हणलं जाते बघा दे हॅव बीन कॉल्ड फॅब्रिक ऑफ स्पेस टाइम. फॅब्रिक ऑफ स्पेस टाइम आइन्स्टाईन प्रिडिक्टेड आणि आइन्स्टाईनने प्रिडिक्टेड केलं होतं भाकीत केलं होतं सांगितलं होतं म्हणजे एखादी गोष्ट येण्याच्या अगोदरच त्यांना माहिती कळाली होती पण ते शोधू शकलं म्हणजे सांगू शकलं नाही की ह्याच आहेत एक्झॅक्टली पण त्यांनी भाकीत केलं होतं सांगलं होतं की अस्तित्व आहे म्हणून सांगितलं होतं. प्रिडिक्टेड कधी तर इन 1960 मध्ये आणि 1916 मध्ये प्रिडिक्टेड केलं होतं. दिस वेव्स आर व्हेरी वीक. आणखीन एक ह्या जे वेव्स आहेत वीक आहेत वीक वेव्स आहेत आणि वीक असल्या कारणानं याला डिटेक्ट करणं सुद्धा काय असते डिफिकल्ट असते ते. मग सायंटिस्टने एक कन्स्ट्रक्शन केलं एक मांडणी केली कशाची केली कन्स्ट्रक्टेड एक्स्ट्रीमली सेन्सिटिव्ह इन्स्ट्रुमेंट असं एक सेन्सिटिव्ह इन्स्ट्रुमेंट कन्स्ट्रक्ट केलं. सेन्सिटिव्ह म्हणजे जसं की आपल्या
सेन्स असतात बघा, मोबाईलला सेन्स असते की ते सेन्सेशन दाखवते, म्हणजे लाईट जास्त डार्क आला तर ब्राईट लाईट मध्ये गेलं तर स्क्रीन ब्राईट होते, डिम लाईट मध्ये गेलं तर डिम होते, हे सेन्सेशन. तसे यांनी एक सेन्सिटिव्ह इन्स्ट्रुमेंट असं एक डिटेक्ट केलं होतं टू डिटेक्ट द ग्रॅव्हिटेशनल वेव्स. म्हणजे असं एक इन्स्ट्रुमेंट बनलं होतं की जे इन्स्ट्रुमेंट डिटेक्ट करत होतं, कशाला डिटेक्ट करत होतं तर ग्रॅव्हिटेशनल वेव्स. नंतर अमॉंग दिस, आता याच्यामध्ये जे इन्स्ट्रुमेंट मध्ये एक इन्स्ट्रुमेंट जे होतं ते कोणतं होतं, लिगो एक इन्स्ट्रुमेंट होतं. नंतर याच्या बरोबर 100 वर्षानंतर ग्रॅव्हिटेशनल वेव्स जे होत्या त्या वेव्स रिसीव्ह करणारं ॲस्ट्रॉनॉमिकल सोर्स पासून ह्या डिटेक्ट केल्या गेल्या, आणि याच्यामध्ये भारतातल्या सायंटिस्टचं पण कॉन्ट्रीब्युशन होतं. आणि या वेव्समुळे काय झालं तर एक गोष्ट तयार झाली, एक गोष्टीचा फायदा झाला. जी युनिव्हर्सची स्टडी होती ते न्यू पाथ, नवीन मार्ग इथं तयार आला, किंवा नवीन मार्ग आपल्याला इथं ओपन झाला टू ऑब्टेन द, हे जे मार्ग आहे ते मार्ग तयार झाला. कशाचा मार्ग तयार झाला, युनिव्हर्सची स्टडी करण्याचा एक नवीन मार्ग, इन्फॉर्मेशन मिळवण्याचा नवीन मार्ग ऑब्टेन झाला.